श्रवण झालेला आमाधलते ओळी त्यातरी धरतरी आमाधलते उरी रोज पाऊस पडी रोज पाऊस
कशी करशील चोरी अन पाहिन मी केला निश्चय मिठा आज जाशील कसा निष्ठून रे कान्हा रस्ता केलाय मी जाम अरे नंदाच्या काना मी तुझा यारणी काढीन घाम. उत्तरवाले शाहीर म्हणजे या वारीचे कृष्ण आणि आम्ही शक्तीची बाजू मांडतोय म्हणजे या वारीची आम्ही राधा. त्या राधेनं या कृष्णाला हा कृष्ण दह्यादुधाच्या खूप चोऱ्या करायचा, दह्यादुधाची नासाडी करायचा, आपल्या मित्रमंडळी पेटा सुधामध्ये वाटायचा आणि गोकुळातील दही दुधाची खूप मोठ्या प्रमाणात नासधूस करायचा. यासाठी त्या राधेनं आणि त्या सोबत असलेल्या गोपिकांनी एक निश्चय केला की एक दिवस या कानाला आणि त्याच्या मित्र पेटा सुदामाला जेव्हा चोऱ्या करायला जातील तेव्हा त्यांना बंदिस्त करायचं आणि बंदिस्त करून त्याला चांगलासा मान द्यायचा, त्यांना सदा द्यायची. देवाचा देव कृष्ण त्या कृष्णानं त्या राधेने टाकलेल्या डावातून योग्य प्रकारे मात करून तो कृष्ण आपल्या पेंड्या सुदामांसहित निसटून गेला होता. तर या सामन्याचे आमचे प्रतिस्पर्धी शाहीर म्हणजे कृष्ण या राधेने टाकलेल्या डावातून कसे निष्ठून जात आहे ते आम्हाला बघायचं आहे. म्हणून काय म्हणतो शाहीर, लक्ष असू द्या. तू रे खट्याळा नंद किशोरा चालणार नाही तुझा इथे रे दरारा. तू रे खट्याळा नंद किशोरा चालणार नाही तुझा इथे रे दरारा. तू रे खट्याळा नंद किशोरा चालणार नाही तुझा इथे रे दरारा. गवळ्याची राधा विहरी अरे लपाडा गोरस थोडा सांग जाण कसा तू घरी. अरे लपाडा सांग जाण कसा तू घरी. अरे लपाडा जाण कसा तू घरी. अरे लपाडा सांग जाण कसा तू घरी. तू रे खट्याळा नंद किशोरा चालणार नाही तुझा इथे रे दरारा. तू रे खट्याळा नंद किशोरा चालणार नाही तुझा इथे रे दरारा. गवळ्याची राधा विहरी अरे लबाडा सांग जाण कसा तू घरी. अरे लबाडा सांग जाण कसा तू घरी. दया दुधाच्या चोऱ्या नित्य तुझा धंदा काय करू कसे सांगू मी समजावू किती मुंदा. काय करू कसे सांगू मी समजावू किती मुंदा. काय करू कसे सांगू मी समजावू किती मुंदा. दया दुधाच्या चोऱ्या नित्य तुझा धंदा काय करू कसे सांगू मी समजावू किती मुंदा. काय करू कसे सांगू मी समजावू किती मुंदा. काय करू कसे सांगू मी समजावू किती मुंदा. पेंड्या सुद्धा माझी जोडी नित्य या घडीला. पेंड्या सुद्धा माझी जोडी नित्य या घडीला. प्रतापची गोकुळ नगरी अरे लबाडा गोरस थोडा सांग जाण कसा तू घरी. अरे लबाडा सांग जाण कसा तू घरी. अरे लबाडा
बाळा गोड तोरा सांग जाणा कसा तू घरी अरे बाळा सांग जाणा कसा तू घरी अरे बाळा सांग जाणा कसा तू घरी अरे बाळा सांग जाणा कसा तू घरी भानुदासाची ही राधाबाई सांगते तुला मी करू नको घाई सांगते तुला मी करू नको घाई सांगते तुला मी करू नको घाई जाशील कसा तू आज घरातून कुणाचा आधार तुला या ठाई कुणाचा आधार तुला या ठाई कुणाचा आधार तुला या ठाई कोणत्या आधारानं त्या बंदीच्या घरातून तुम्ही जाणार आहात तो आधार इथे टाकायचा आहे आणि खरा आधार असेल तरच बुवा टाकायचा आहे म्हणून काय म्हणतोय भानुदासाची मी राधाबाई सांगते तुला मी करू नको घाई करू नको घाई सांगते तुला